वेलकम गाईज अगेन टू द न्यू व्हिडिओ. आणि आज आपण खाणार आहे डॉमिनोज पिझ्झा. दिसतंय तर आपण बेसिक पिझ्झा मेन्यू ऑर्डर केला. आय विल शो यू. दिस इज कॅप्सिकम अँड दिस वन इज ऑनियन. थोडा लाईट इश्यू आहे बट नाव विल हॅव इट विथ दी सॅशेज. यम यम. Yeah boys. Seasonings are done. आपण पहिले विदाउट सॉस खाऊयात. काही जास्त चेंज नाही वाटत आहे. बेसिक रेग्युलर आधी जसं होतं तसं डॉमिनोजची जी ओरिजिनल टेस्ट आहे तीच आहे. ऑसम, एकदम छान आहे. मी खातो आता सॉससोबत काही. तुम्हाला पण खायचं असेल तर ऑर्डर करा, खाऊन घ्या.